Hello students, in the last lecture we have seen the definition of capillarity, capillary action, and already we have seen some example on the basis of capillary action in the last lecture, and as well as we have seen the most important concept, which is capillary falls. And in this lecture, we will see the capillary rise, concept of capillary rise. So suppose capillary tube is deep into the, this is the capillary tube. Capillary tube is deep into the water, which is completely wets the tube. मुझे बता है, water क्या करता है? अपन tube या tube ला water में deep करते हैं, तो ये water क्या करता है? Tube ला over करते हैं. And water takes a concave shape inside the capillary. Water क्या करता है? Concave shape घेत आहे, लक्षात घ्या. So water takes the concave shape inside the capillary. So that here we will have to consider a four points. Point A, point B, point C and point D. So point A is just above the curved surface inside the capillary. Point B just below the curved surface inside the capillary. Point C just above the plane surface outside the capillary. And point D just below the plane surface outside the capillary. So here PA, PB, PC and PD be the pressure at point A, B, C and D respectively. So PA be the pressure at point A, PB be the pressure at point B, PC be the pressure at point C and PD be the pressure at point D. मग बाद में क्या होता है? Here A and C, these two points are in air. Therefore, pressure at point A and pressure at point C are equal, and which is called the atmospheric pressure. तरका मुझे बड़ा नाम है, atmospheric pressure. And another most important concept here, this is the plane surface. So pressure on both side of plane surface should be equal. So here PC equal to PD. क्या है बड़ा नाम? PC equal to PD. यानी वर्क क्या है? PA equal to PC. मुझे बता, PA equal to PC. And PC equal to PD. जर असा से, तर PA equal to काई बालनो PD. काई PA equal to PD. And next concept is, pressure on the concave side is greater than pressure on convex side. That means PA is greater than PD. पर PA equal to PD, हमें PA चाहिए जी काई रिप्लेस करना PD. मुझे कहा PD is greater than PD. मुझे बता, इतना प्रेशर काय है, जास्ता है. कुटला प्रेशर B point ला जो pressure है, जैसा पैसा D point से pressure क्या है? Just है. That means these two point are at horizontal level. And here equilibrium is not achieved. So to achieve equilibrium, the pressure at point B and pressure at point D should be equal. मतलब तो equal ज़्यादा स्पाइस है. मतलब अगर equilibrium is not achieved. So here to achieve equilibrium condition achieve करना चाहिए. Liquid rises in a capillary tube till the pressure at point D and pressure at point B becomes equal. जो पर्यंत equal होत नाही pressure या B आणि D point ला, तो पर्यंत liquid काय होतं? Capillary tube मध्ये rise होत जातं. That's why the rise of liquid in a capillary tube are takes place. म्हणून liquid capillary tube मध्ये liquid काय होतं बाळांनो? Rise होतं. Our next point is rise of liquid in a capillary tube. This expression, which is very very important for the board exam point of view as well as CET exam point of view. This expression board la tumhala 3 marks la vicharla jau shakto. Ani dusri mahatvachi goshta mhanje ya expression la CET exam la question vicharla jata. So here our topic is rise of liquid in a capillary tube. Mhanje liquid madhe capillary tube madhe लिक्विड किती हाइट ने राइज होतात ते आपल्याला बघायचे. दैट मींस वी विल हैव टू फाइंड आउट द एक्सप्रेशन फॉर हाइट. काय करायचे बघानो? एक्सप्रेशन फॉर हाइट. सो सपोज इफ वी कंसीडर ए कैपिलरी ट्यूब डीप इन ए लिक्विड, आपण वी कंसीडर टू हैव दिस इज द कैपिलरी ट्यूब. ओके, मी थोडी डायग्राम मोठी करतो. सो हियर this is the capillary tube. Okay,
So consider a capillary tube deep in a liquid. आता इथे मी एक बीकर कन्सिडर करतो आणि त्यामध्ये लिक्विड आहे असं इमॅजिन करा. सो या दिस इज द बीकर. ओके, इथपर्यंत लिक्विड आहे. ओके, अँड इमॅजिन दॅट द लिक्विड राइजेस इन द कॅपिलरी ट्यूब. म्हणजे कॅपिलरी ट्यूब मध्ये लिक्विड काय झालंय, राइज झालेलं आहे. सो आवर स्टेटमेंट इज मोर फर्स्ट स्टेटमेंट अबाउट दॅट एक्सप्रेशन इज व्हाट. Consider a capillary tube deep into the liquid. The liquid rises in the capillary tube. काय म्हणतो आम्ही? Liquid rises in the capillary tube. बघा, consider a capillary tube deep in the liquid. ओके, द लिक्विड वेट्स द कॅपिलरी ट्यूब कम्प्लिटली. म्हणजे लिक्विड काय काय करतं, कॅपिलरी ट्यूबला पूर्णपणे ओढत. सो लिक्विड वेट्स द कॅपिलरी ट्यूब कम्प्लिटली. सो नेक्स्ट इज वॉट. मग आता आपल्याला बघायचे बाजून पुढची कन्सेप्ट. मग पुढची कन्सेप्ट जेव्हा आपण बघणार त्यावेळेस आता आपल्याला बघायचे फिगर मध्ये एक पहिली कन्सेप्ट काय आहे, आर बी द रेडियस ऑफ कॅपिलरी ट्यूब. या कॅपिलरी ट्यूबची रेडियस आहे ती आर आहे. काय म्हणतो, लेट आर बी द रेडियस ऑफ कॅपिलरी ट्यूब. रेडियस ऑफ कॅपिलरी ट्यूब, टी बी द सरफेस टेन्शन ऑफ वॉटर ऑर लिक्विड. टी बी द सरफेस टेन्शन ऑफ वॉटर और लिक्विड जे काय असेल ते. नेक्स्ट, थीटा बी द अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. काय बोलानो, अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. आता बघा, इथं हा जो वॉटर सरफेस आहे, या वॉटर सरफेसला काय करणार आहे बोलानो आपण, हा जो कॉन्केव्ह सरफेस आहे, या कॉन्केव्ह सरफेसला एक टँजंट ड्रॉ करूया. अशा प्रकारे एक टँजंट ड्रॉ केली, म्हणजे इथं जो अँगल आला तो काय आला बोलानो, थीटा, विच इज कॉल्ड ए अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. And surface tension always acts along the tangent. हे जे सर्फेस टेन्शन आहे हे कसं नेहमी ऍक्ट होत, अलॉंग दी टेंजेंट टू फ्री लिक्विड सर्फेस. अँड हिअर अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ नुसार इकडे जर सर्फेस टेन्शन असेल तर इकडे काय असेल, नॉर्मल रिएक्शन असेल. अँड दिस नॉर्मल रिएक्शन विच इज इक्वल टू सर्फेस टेन्शन. काय असतं बघा, सर्फेस टेन्शन असते. हे मात्र विसरू नका. इथं जर अँगल थीटा आहे तर इथे अँगल काय असेल बघा, थीटा. काय असणार आहे, थीटा. मग आता नेक्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट स्टेटमेंट काय बघा, द सर्फेस टेन्शन ऍक्ट अलॉंग दी टेन्शन टू फ्री सर्फेस ऑफ लिक्विड. सर्फेस टेन्शन ऍक्ट अलॉंग दी टेन्शन टू फ्री सर्फेस ऑफ लिक्विड. फ्री सर्फेस ऑफ लिक्विड अँड अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ सर्फेस टेन्शन मस्ट बी इक्वल टू रिएक्शन आर इक्वल टू टी. काय करू, आर इक्वल टू टी. आर मीन्स नॉर्मल रिएक्शन. अँड दिस सर्फेस टेन्शन, बघा हे सर्फेस टेन्शन व्हर्टिकल किंवा हॉरिझॉन्टल आहे का, नाही. म्हणजेच काय आहे, त्याला आपल्याला कॉम्पोनंट मध्ये डिवाइड करावं लागेल, त्याचे दोन रिझर्वेशन करावं लागेल, त्याचे दोन कॉम्पोनंट येतील. आता इथं जर थीटा आहे तर जो व्हर्टिकली अपवर्ड कॉम्पोनंट असेल तो काय असेल, टी कॉस थीटा. आणि जो अदर साईडला असतो तो काय असतो, टी साईन थीटा. काय बोलानो, टी साईन थीटा. मग काय बोलानो, दी सर्फेस टेन्शन कॅन बी रिझॉल्व्ह इन टू टू म्युच्युअली परपेंडिक्युलर कॉम्पोनंट. काय येतो, सर्फेस टेन्शन कॅन बी रिझॉल्व्ह इन टू टू म्युच्युअली परपेंडिक्युलर कॉम्पोनंट. टू म्युच्युअली परपेंडिक्युलर कॉम्पोनंट. फर्स्ट इज व्हॉट, टी कॉस थीटा. काय बोलानो, टी कॉस थीटा. याला म्हणायचं व्हर्टिकल कॉम्पोनंट ऑफ द सर्फेस टेन्शन विच इज रिस्पॉन्सिबल फॉर राइज ऑफ लिक्विड इन अ कॅपिलरी ट्यूब. म्हणजे बघा, तुम्हाला किती सांगितलं, टी कॉस थीटा हा काय आहे, व्हर्टिकल कॉम्पोनंट ऑफ सर्फेस टेन्शन अँड विच इज रिस्पॉन्सिबल फॉर राइज ऑफ लिक्विड इन अ कॅपिलरी ट्यूब. काय बोलानो,
vertical component of surface tension. Vertical component of surface tension, which is responsible for, which is responsible for rise of liquid in a capillary tube. In a capillary tube. And second is the T sin theta. T sin theta, which is a horizontal component of surface tension. झालं बघा इथपर्यंत. मग आता आपल्याला पुढची कन्सेप्ट आहे दी टोटल अपवर्ड फोर्स. आता आपल्याला काढायचं बघा दोनच कन्सेप्ट या एक्सप्रेशन मध्ये, खूप नाही. एक घ्यायचं एक टोटल अपवर्ड फोर्स, दुसरा घ्यायचं एक टोटल डाऊनवर्ड फोर्स. एवढं घेतलं की दोन्ही इक्वेशन इक्वल करायचे, फायनल आन्सर येत. मग आता बघा पण त्या कन्सेप्ट संबंधी पाहिजे. मग आहे टोटल अपवर्ड फोर्स इक्वल टू व्हॉट. आता तुम्हाला माहिती फोर्सेस इन टर्म्स ऑफ सरफेस टेंशन फॉर्म्युला काय आहे, एफ इक्वल टू टी क्रॉस एल, बरोबर ना. हा मग इथे टोटल अपवर्ड फोर्स काय येतो बघा, इक्वल टू टी चा काय लागा व्हर्टिकल कॉम्पोनंट ऑफ सरफेस टेंशन, म्हणजे काय येतो टी कॉस थीटा इंटू. आणि लेंथ काय बघालो, लेंथ जर तुम्ही बघितली तर ही पूर्ण सरकमफरन्स कन्सिडर करायला लागतं. आपल्याला काय करायला लागतं, सरकमफरन्स ऑफ द कॅपिलरी ट्यूब, ते काय बघालो 2πr. काय आहे 2πr, म्हणजे टोटल अपवर्ड फोर्स इक्वल टू टी कॉस थीटा इंटू 2πr. कोणता एक्सप्रेशन रेफरन्स घेतला, एफ इक्वल टू टी इंटू एल. फक्त सरफेस टेन्शन कोणतं आहे, जे सरफेस टेन्शन कॅपिलरी मध्ये लिक्विड राईज ला सपोर्ट करत तेच घ्यायचं, ते कोणतं आहे टी कॉस थीटा. आणि लेंथ काय आहे, पूर्ण सरकमफरन्स. जेवढ्या हाईटने लिक्विड राईज झाले ती आहे एच. काय बघालो एच, आणि तीच हाईट आता आपल्याला काढायची आहे. बर, टोटल अपवर्ड फोर्स आला एफ इक्वल टू टी इंटू टी कॉस थीटा इंटू 2πr. काय आलं बघालो, टी कॉस थीटा इंटू 2πr, म्हणजे एक्सप्रेशन काय झालंय ना, एफ इक्वल टू टी कॉस थीटा इंटू 2πr, इक्वेशन नंबर 1 झालं. आता पुढे काय घ्यायचं, वेट ऑफ लिक्विड इन अ कॅपिलरी ट्यूब. जेवढं लिक्विड वर गेलंय त्याचं वेट घ्यावं लागेल. मग काय ते वेट ऑफ लिक्विड इन अ कॅपिलरी ट्यूब, वेट ऑफ लिक्विड इन अ कॅपिलरी ट्यूब इक्वल टू काय येतं बाळांनो, एम जी. काय येतं, एम जी, म्हणजे काय, हा काय झाला टोटल डाऊनवर्ड फोर्स. वेट म्हणजेच काय झालं, टोटल डाऊनवर्ड फोर्स. आधी काय काढला, टोटल अपवर्ड फोर्स. आता काय काढायचं, टोटल डाऊनवर्ड फोर्स. सो टोटल डाऊनवर्ड फोर्स म्हणजेच काय, टोटल डाऊनवर्ड फोर्स, डाऊनवर्ड फोर्स इक्वल टू वेट ऑफ लिक्विड. काय बाळांनो, वेट ऑफ लिक्विड इन ए कॅपिलरी ट्यूब. काय बाळांनो, इन ए कॅपिलरी ट्यूब म्हणजे काय होतं, टोटल डाऊनवर्ड फोर्स आणि वेट सारखं, म्हणजे एफ इक्वल टू काय होतं, एम जी. सिंपल आहे, मासच्या वेळेस आता काय घ्यायचं, इन टर्म्स ऑफ व्हॉल्यूम आणि डेन्सिटी. सो एफ इक्वल टू मास म्हणजे काय, व्हॉल्यूम इन टू डेन्सिटी, बरोबर. आणि जी काय, एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता व्हॉल्यूम कोणाचं आहे, कोणाचं आहे, कॅपिलरी ट्यूब मध्ये असणाऱ्या लिक्विडचं आहे. ते काय करे बाळांनो, सिम्पली फॉर्म्युला आहे आपल्याला. काय फॉर्म्युला आहे, वेट ऑफ लिक्विड इन अ कॅपिलरी ट्यूब. काय होतं, एफ इक्वल टू एम जी, म्हणजे मास काय होतं, व्हॉल्यूम इन टू डेन्सिटी, जी बी द एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. व्हॉल्यूम कोणाचं घ्यायचं आहे, कॅपिलरी ट्यूब मध्ये असणाऱ्या लिक्विडचं. म्हणजे काय करायचं, आपण एक सर्क्युलर एरिया कन्सिडर करायचा, म्हणजे एरिया आला आणि हाईटने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे टोटल व्हॉल्यूम आला. म्हणजे व्हॉल्यूम काय येतो, पाय आर स्क्वेअर एच, रो एज इट इज, जी एज इट इज. काय बघालो, रो एज इट इज, जी एज इट इज. दिस इज इक्वेशन नंबर 2. आता काय करायचं बघा, इक्वेटिंग इक्वेशन 1 अँड 2. इक्वेशन 1 आणि 2 आपल्याला काय करायचं बघालो, इक्वेट करायचं आहे. मग बघा इक्वेटिंग इक्वेशन 1 अँड 2, इक्वेटिंग इक्वेशन 1 अँड 2 जर इक्वेट केलं तर काय तरी बघालो, बघा आपल्याला एच करायचं आहे, म्हणजे आपण घेऊया पाय आर स्क्वेअर एच, पाय आर स्क्वेअर एच रो जी इक्वल टू टी कॉस थीटा इंटू 2πr. बघा हा पाय गेला, हा पाय गेला, हा आर स्क्वेअर मधला एक आर गेला, हा आर गेला, राहिला काय म्हणून एच रो जी
इक्वल टू काय आलं, टू टी कॉस थीटा, काय येतं, टू टी कॉस थीटा. अँड वी विल हॅव टू फाइंड आउट ए हाई प्राइस ऑफ लिक्विड दॅट इज एच, देअरफॉर एच इक्वल टू टू टी कॉस थीटा डिवाइडेड बाय रो जी. आणि हा आर राहिला लक्षात घ्या, इथे एच रो जी आर येतो, एच रो जी आर, एच रो जी आर इथला एक आर आहे, म्हणजे इथे काय येतं, रो जी आर. दिस इज द रिक्वायर्ड प्रूफ, दॅट मीन्स दिस इज द राइज ऑफ लिक्विड इन ए कॅपिलरी ट्यूब, एक्सप्रेशन फॉर राइज ऑफ लिक्विड इन ए कॅपिलरी ट्यूब. लक्षात घ्या, दिस इज रिक्वायर्ड प्रूफ. हा काय म्हणतो, राइज ऑफ लिक्विड इन ए कॅपिलरी ट्यूब मधला काय आहे, प्रूफ आहे. सो दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट एक्सप्रेशन. दे मे आस्क दिस एक्सप्रेशन इन बोर्ड एक्झाम फॉर 3 मार्क्स.